नमस्कार, मी गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। तर मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे कारल्याची भाजी। कारलं हे कडू असल्यामुळे बरेच जण खात नाहीत, लहान मुलं तर खायलाही मागत नाहीत। पण कारलं हे औषधी गुणधर्म असलेली भाजी आहे, त्यामुळे ती खाल्ली गेली पाहिजे। मी आज तुम्हाला 2 वेगळ्या टिप्स सांगणार आहे, ज्यामुळे कारल्याचा कडूपणा बऱ्याच अंशी कमी होतो आणि ही भाजी अतिशय टेस्टी होते आणि तुम्हाला नक्की आवडेल। तर आता आपण लगेचच बघूया कारल्याची भाजी कशी करायची। पाव किलो कारली मी मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून अशी चिरून घेतलेली आहेत आणि त्याला मी थोडं मीठ चोळून ठेवलं होतं। आता हे आपण याला चोळून घेऊया मीठ आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया। माझी दुसरी स्टेप अशी आहे की मी तुरटीचं पाणी बनवून ठेवलं होतं। चिमूटभर तुरटी टाकून मी पाणी बनवलेलं आहे। आता ही कारली आपण या मिठाच्या पाण्यातून तुरटीच्या पाण्यात टाकणार आहोत। हे तुरटीचं पाणी आहे आणि याच्यामध्ये आता आपण ही कारली टाकून घेणार आहोत आणि साधारण 10 मिनिटं आपण या तुरटीच्या पाण्यामध्ये ही कारली ठेवणार आहोत। तुरटीच्या पाण्याने कारल्याचा कडूपणा पूर्ण निघून जाईल। याच्यामध्ये आता आपण 10 मिनिटे ठेवून देऊया। 10 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण ही कारली परतून घेणार आहोत। तेलावर परतल्यामुळे खूप छान टेस्ट कारल्याला येते। साधारण 5 मिनिटं आपण ही कारली परतून घेणार आहोत। कारली परतून झालेली आहे आणि आता आपण ही काढून घेऊया। भाजीसाठी मी इथं 2 टेबलस्पून गोडं तेल घालणार आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत। यासाठी मी इथं लसूण घेतलेला आहे, लसूण ठेचून घेतलेला आहे, साधारण 6 पाकळ्या। याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत हिंग अर्धा चमचा, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, कोकम घालणार आहोत आंबटपणासाठी। फोडणी छान परतून घेऊया। यामध्ये आता आपण घालणार आहोत बारीक चिरलेला कांदा, साधारण 3 मध्यम आकाराचे कांदे मी इथं बारीक चिरून घेतले होते। कारल्याच्या भाजीला कांदा भरपूर लागतो। याच्यामध्ये आता कांदा मऊ होण्यासाठी आपण थोडंसं मीठ घालूया। कांदा छान मऊ झालाय। हळद घालूया अर्धा चमचा। आता आपण तेलात परतलेली कारली जी आहे ती याच्यामध्ये घालून घेऊया। छान परतून घेऊया। मंडळी, तुम्ही कारल्याची भाजी कडू न होण्यासाठी काय घालता हे मला कमेंटमधून कळवा। याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेऊया। तुमची कारल्याची भाजी मंडळी कशी होते? कडू होते की छान होते हे मला कमेंटमधून कळवायला विसरू नका। भाजी छान परतून झालेली आहे। याच्यामध्ये आता आपण झाकण ठेवून वाफेवर ही भाजी शिजवून घेणार आहोत। त्यासाठी मी इथं झाकणावरती पाणी घालते आणि साधारण 5 ते 7 मिनिटं आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत। भाजी शिजली आहे। बघू शकता कारलं शिजलेलं आहे। जवळजवळ भाजी आपली तयार झालेली आहे। आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत गूळ,
चवीनुसार गूळ इथं घालणार आहे. ओलं खोबरं टाकून घेऊया. कोथिंबीर टाकून घेऊया. आणि भाजी आपली तयार झालेली आहे. मंडळी, तुम्हाला माझी ही कारल्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीताच स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.